कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. 24वा झी सिने अवॉर्ड 2026 सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. झी समूहानं आयोजित केलेल्या झी सिने अवॉर्ड कार्यक्रमात राज्याचे मंत्री व सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत ही घोषणा करण्यात आली आहे. पाहूयात. हा कार्यक्रम म्हणजे एक पुरस्कार सोहळा नसून संपूर्ण सिंधुदुर्ग आणि कोकणकरांचा स्वप्नपूर्ती सोहळा असेल, असा विश्वास मंत्री नितेश राणेंनी व्यक्त केला आहे. कोकण म्हणजे कलेचं माहेरघर असून कलेचा समृद्ध वारसा लाभलेल्या कोकणातून महाराष्ट्राला अनेक दिग्गज कलाकार आणि साहित्यकार दिले आहेत. यासोबतच सिने क्षेत्रातही कोकणचं मोठं योगदान आहे. कोकणातील कला संस्कृतीला वाव मिळावा, ती जपली जावी असा माझा मानस आहे. त्या हेतूनं झी समूहानं आयोजित केलेल्या झी सिने अवॉर्ड कार्यक्रमास उपस्थित राहून पुढच्या वर्षीचा 24वा झी सिने अवॉर्ड 2026 सिंधुदुर्ग येथे संपन्न अशी घोषणा केल्याचं राणेंनी जाहीर केलं. From the majestic Sindhudurg Fort, standing tall amidst the Arabian Sea to the magical beaches of Tarkarli and Devbag, it's a coastal paradise waiting to be explored. We are extremely excited and proud to announce Zee Cine Awards 2026 destination partner in our very own Sindhudurg in Maharashtra, guys. या सोहळ्याच्या निमित्तानं बॉलिवूडमधील अनेक दिग्गज कलाकार आपल्या कोकणात येतील, इथली संस्कृती परंपरा यांचा अंगीकार करतील. यामुळे कोकणातील पर्यटनाला देखील चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यामुळे येणारं 2026 वर्ष सिंधुदुर्गसाठी विशेष ठरणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.